जगातील सर्वात प्रमुख आहार आहे। तो अनेक प्रकारे शिजवला आणि खाल्ला जातो। तांदळातून आपल्याला ऊर्जा प्रदान होते। आपल्यापैकी बऱ्याच लोकांना तर भात खाल्ल्याशिवाय झोपही लागत नाही, पण तुम्हाला जास्त भात खायला आवडतो का? जर तुम्हाला सतत भात खाण्याची सवय असेल तर तुमच्या आरोग्यासाठी ते घातक ठरू शकतं। तर जास्त प्रमाणात भाताचं सेवन केल्याने काय तोटे होतात ते आपण व्हिडिओतून जाणून घेणार आहोत। लठ्ठपणाचा त्रास होऊ शकतो। पांढऱ्या तांदळात भरपूर कॅलरीज असतात। कॅलरीज जास्त असेल तर कमरेची चरबी वाढणे, वजन वाढणे, रक्तातील साखर वाढणे अशा समस्या निर्माण होऊ शकतात। आहार तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार पांढरा भात खावा। शिजवलेल्या भातामध्ये फॅटचं प्रमाण खूप जास्त असतं। जर तुम्ही ते जास्त प्रमाणात खाल्लं तर तुम्हाला लठ्ठपणाचा त्रास होऊ शकतो। जीवनसत्व आणि प्रतिकारशक्ती कमी होते। पांढऱ्या तांदळामध्ये इतर धान्यांच्या तुलनेत पौष्टिक घटक कमी असतात। या पोषक तत्वांच्या कमतरतेमुळे हाडे, दात आणि इतर प्रकारच्या समस्या उद्भवू शकतात। पोषक तत्वांच्या कमतरतेमुळे इतर अनेक समस्या निर्माणही होऊ शकतात। सारखाच भात खाल्ल्याने प्रतिकारशक्तीसुद्धा कमी होते। पचनशक्ती आणि गॅस होऊ शकतो। पांढऱ्या भातात फायबरचे प्रमाण खूपच कमी असते, म्हणूनच जास्त भात खाणे टाळणं फार महत्त्वाचं आहे। कारण जर तुम्ही याचं जास्त प्रमाणात सेवन केलं तर आपली पचनशक्ती कमकुवत होते आणि त्यामुळे गॅसची समस्याही निर्माण होते। यासोबतच पचनाशी संबंधित इतर समस्याही होऊ शकतात। त्यामुळे जास्त भात खाणं टाळावं। भातामुळे मधुमेह होण्याचा धोका होतो। पांढऱ्या तांदळामुळे रक्तातील साखर वाढते। बरेचदा मधुमेह असणाऱ्यांना पांढरा तांदूळ खाऊ नये असं सांगितलं जातं। तांदळामध्ये ग्लायसेमिक इंडेक्स खूप जास्त असतो। पांढरा भात खाल्ल्याने डायबिटीसचा प्रॉब्लेम होऊ शकतो। ज्या लोकांना मधुमेह आहे त्या लोकांनी शक्यतो भात खाणं टाळलं पाहिजे। वजन वाढण्याचा धोका। भात खाल्ल्यामुळे वजन वाढण्याची शक्यता असते। त्यात अधिक प्रमाणात कॅलरी असतात। जर तुम्ही अधिक प्रमाणात भात खात असाल तर तुमच्या पोटाची आणि कमरेची चरबी वाढू शकते। ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांनी भात खाण्याआधी त्यांच्या डायटिशियनचा सल्ला घ्यावा। तर हे होते जास्त प्रमाणात भात खाण्याचे तोटे। पण ह्या सर्वावर आपण कशाप्रकारे उपाय करू शकतो? तर पांढऱ्या भातालाही पर्याय आहे, तो म्हणजे ब्राऊन भात, जो जास्त आरोग्यदायी असतो। ब्राऊन भातामुळे कॅन्सर होण्याचा धोका कमी असतो। ब्राऊन भातामुळे त्वचा मुलायम राहते। तांदळाची पेजही शरीरासाठी चांगली असते। त्यामुळे रोजच्या जेवणात पांढऱ्या भाताचं प्रमाण कमी करून ब्राऊन भात खा, म्हणजे तुमचं आरोग्य चांगलं राहू शकतं। हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 मराठी। काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं।